करियंग संगा भक्तांचिया पंढरी निवासा सखा पांडुरंगा पंढरी निवासा सखा पांडुरंगा वारंवार तुझा लाज नाही देवा नाही देवा वारंवार तुझा लाज नाही देवा नाही देवा बोल रे केशवा बोल रे केशवा मने नाम बोल रे केशवा बोल रे केशवा मने नाम पंढरी निवासा सखा पांडुरंग पंढरी निवासा सखा पांडुरंग करियंग संगा भक्तांचिया पंढरी निवासा सखा पांडुरंग पंढरी निवासा सखा पांडुरंग सखा पांडुरंग सखा पांडुरंग श्रीमन्नारायण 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 श्रीमन्नारायणने श्रीपादमे शरणं श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण श्रीमन्नारायणने श्रीपादमे शरणं कमला शशि मुख कमल कमल हित कमल प्रिया कमलेशना कमला शशि मुख कमल कमल हित कमल प्रिया कमलेशना कमलाक्षण हित गरुड गमन श्री कमलनाभने पद कमल में शरणं कमलासन हित गरुड गमन श्री कमलनाभने पद कमल में शरणं श्रीमन्नारायण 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 श्रीपाद में शरणं
नारबलगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। कवचेविद्वद्राम अरविंदनेत्रां पद्मभयावयोर्पद्महस्तां उज्जयिन्यां श्रीजां परमां ध्याये मिति संपादियुगां चरित्रिं ओम श्री वेंकटेशाय नमः। श्री गुरुभ्यो नमः। जितेन्द्रिय बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरहितं मुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। नमते नमः। ओम कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरव साक्षात् इष्टं देवं श्रीयपतिः आचार्य श्रीमदाचार्य संत मे जन्म जन्मनि। ओम श्री गुरुभ्यो नमः। ओम शरणनास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारणीभावेन रक्ष रक्ष जनार्दे। देवा परमात्मा श्री पंजाब देवरेश तुगल चरण कमलाकडे ऐकमी सर्वांनी वैदिकई तशी वर्णवंदई आणि आयचे चालंगाचे शिले एलमान सर्व मेळगेल तुगल चरण साष्टांग प्रणाम करता है देवा। आज ही अक्षय तृतीय म्हणते पुण्य दिवस देवालते दिव्य सन्निधीचेरी लक्ष्मीक अत्यंत प्रीतिकर आशिने सुभाश्रीಗಳು सगळं मेळगेनो देवाक सुभाश्री पूजता कुंकुमार्चन जाता देवा तुगेले अनुग्रह समळने आमकां दिसतात कारण ते आज अक्षय तृतीय जाणगेन महालक्ष्मी सर्वैश्वची देवता सर्व प्राणीची देवता बुद्धि तेज चाम बुद्धि देवता ते देवाला निमित्त कोणाने जाओ देवा आज चंग दिल सुवर्ण परबाळचेरी सुवर्ण नागपतीचेरी विराजमान जाणगेन आयचे शुभ मुहूर्तारी तू अनुग्रह दिले देवा तू अनुग्रह केला तू आज निमित्त खचे जावं पण जाल्ले देवस्थानात तर ते एक निमित्त आम्ही होड म्हणले की ताई देवाला अनुग्रह सर्वांचे जे आमकां आवडत आहे राजली सर्व गेली देवालय असले मात्र वता बाग संगमगिरी विष्णू प्रेरणा विष्णू प्रीत्यर्थ म्हणटाय दोगून तोंदिले प्रेरणेन तोंदिले सेवेशील तोंदिलेले आशीर्वादान आम्ही यदाची आमकां मनात सर्व गेले कोरवत आहे देवा भगवान यन्मया कर्म शुभम कार्य से प्रभो तत्सर्व विष्णु पूजा तावत एव प्रसाद म्हणून पुराण सगळं उद्घोषण करता येईल सर्व विषयीच्या अंजले म्हणून जगतील खान देवा तू अनुग्रह करू का आणि खच्चे प्रमाण केले खच्चे विषयीच्या अंजतले तू जेवगे मन आंबेसून मन एव मनुष्यानां कारणं बंद मोक्ष म्हणस आमगे मन आंबेसून घेऊन ते सगळ्यांना प्रेरणा देऊ का देवा काय एक दोन काय देवा जंगीर दिले आमच्या रेंचो लावून घेऊन आमकां आशीर्वाद करू का म्हणून आम्ही सट्टे म्हणून घेतो तुझ्या चरण लागलाय साष्टांग प्रणाम करताय यानी कानी च पापानि जन्मांतरांच्या तान तानी विनश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे उरसा शिरसा दृष्ट्या मनसा वरसा पद्भ्यां कराभ्यां जाभ्यां प्रणामो अष्टांगीरितः कोटि नमस्काराणि प्रार्थनान् समर्पयामि। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। जो पुनरभू का मैक्सिमम उत्पीठाई बैलाश्रद्धे का वर्तमान अंगश्री फिजिकल सुगुट्टे तैयार झालं मग सुगुट्टे रेडी मग एका हात उपांत के आहे ओके बाय पंजाब के प्रदेशाले ये पुण्य दिव्य सन्निधि सर्वोपरि अंगल क्षेम अंगल ऐश्वर्य अंगल ऐक्य अंगल चुटवालचे सद्विद्या सद्बुद्धी चंगली मंडुरें का आपण सांगतो अंगल समाज आपके अश्रांत परिश्रम करलेले अंगले परम पूजनीय निर्माण करताना पवित्रीकृत पुण्यपाम तंगल पूर्ण अनुग्रह तंगल पालकमनंगळ विराजमान दिव्य सन्निधि सगळं जाण गेलो अत्तंचे आमगे निरंतर आमगे समाज उन्नती जावेश आमगे मठू चंगरी दिनेवका आमगे चोडू चंगरी दिनेवका अश्रांत परिश्रम कांगेल चोडवाच्या आपल्याला श्रेयस मंगलाच्या आपल्याला निर्देशो वैदिकांच्या आपल्याला उपदेशो इत्यादी कोण गेलो आमका केद्राय ते निरंतर अभ्यासोपासून मनान आशीर्वाद कोरत आशिल्ले
श्रीमद सम्यम इंद्र तीर्थ स्वामी अंगले चरण कमलांगला पूर्ण नमस्कार कोण घेनो आजी देवांनी देवाने का निमित्त केने तुका कळतं ना आजी ती म्हणणार आहे इतकी देवाने गलती सगळं शिव कोण आहे आई देवाने निमित्त केली म्हणणारी महालक्ष्मी ऐश्वर्याची कारण कोणती नारायणस्य हृदये भवती यदास्ते नारायणोपे सबत्कमले यदास्ते देवाल परमात्मा हृदय महालक्ष्मी वास करता ते महालक्ष्मी हृदय परमात्मा वास करता नारायण तो अभी नित्य मुभवता दैव तुम्ही दोघांनी आमच्या हृदय वास कोण घेनो आमका आशीर्वाद कोण का दुःख देवाने एक निमित्त जल्ल्या अक्षय्य जारसिले पुण्य फल प्रदान करते श्री कृष्ण परमात्मा एक कोण करता तर अक्षय्य पात्र पांडवांना म्हणलाय नरनारायण अवतारा पुण्यदेव तिन्ही युगाचे प्रारंभाचे पुण्यदेव असो ते अक्षय पुण्य सत्य अवघड एक निमित्त झालेली ते महालक्ष्मी आशीर्वाद कसं स्वामी दिव्य हस्तात त्या सोडून झाले असं हे सगळं अभिमान कोण गेलो आमच्या घरकडे समाधान मिळेल का आमच्या चांजा आमका अवघड उत्तरात अवघड प्रवृत्तीन अवघड विचारात अवघड हाताय सगळं लक्ष्मीत्व येऊ का दिले आमच्या घरकडे ऐश्वर्य जगताने तशी जाऊ का सोडून सांगून भक्ती सदैन मनान प्रीतीनं आज मिळाल त्या देवाला अनुभव आहे हाडाय श्रेयस्कराय संतोष हडाय कुटुंबाच्या अंगाडाय अगदी चढूच्या गिरीबाट डोरे का अगदी समाजदार तुका तेरी देशील प्रवृत्ती तुमच्या निमित्त जाऊ का स्त्री तर शक्ती त्याच्यात ईश्वर मी देवाला प्रार्थना करता येईल असं दीप प्रज्वलता आमका सुरू करूया इथे शुभम गुरुत्वं कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपम ज्योति नमोस्तुते अग्निसविद्यते कविर्गृहपतिव्या अव्यवार्जिकाच्यः अग्नेन सुफलादाये अस्मान् विश्वानि देव वैरानि विद्वान् योध्यस्म जुहुराणमेनो भूयिष्ठान्ते नमः उक्तिं विधेम जातवेदसे सुनवाम सोमरादियतो निदहारि वेदः सनपर्षे दुर्गाणि विश्वानां वेव सिन्धुं दुरितात्यग्निः ताम् अग्निवर्णां तपसा दुर्गा देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमो नमः दीप प्रज्वलन जता भक्ति तुम्ही प्रार्थना कराय इथे चंद्राम हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामश्वं पुरुषानखम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवी पुपह्वये श्रीर्माः देवी जुषलां तां सोऽस्मितां हिरण्यप्राकारामाद्राजलन्दितां दर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहो बह्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुषामुदारां तस्य बलानि तवसानुदन्तो मायां तराया च बाह्या लक्ष्मीः उपैतु मां देव सह कीर्तिश्च मणिना सह प्रातुर्भूतोऽस्मिन् कीर्तिर्ददातु मे पृथ्वीभासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मिना अस्याम्यहम् अबोधिमसमृद्धि च सर्वान् निर्वेगहात् गन्धद्वारां दुरादशां नित्यपुष्टां करीषणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहो बह्वये श्रियं मनसकाममागोनिं वाच सत्यमशीमहि पशूनान्योपमन्यस्य मयि श्रीः श्रेतां यशः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भ्रमकर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्तु सिद्धानि शिक्लीतव समे गृहे हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां मुट्टणीं मुट्टिमिङ्गलां पद्मालीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रबोधिङ्गावोः दाशोष्वान् विद्येयं वृषानघम् या विश्वावसुं देवी सदान्नो जुषदां गृहम् यशुचि प्रियतो भूत्वा जुहुयादाजवन्महम् श्रिय पंचदश देव तुम्हाला इष्टदेवाक कुलदेवाक ग्रामदेवाक तशी पूर्वी गांगे समस्त मनातून प्रार्थना कराई ऐसे शुभ दिवस अक्षय तृतीय दिवस आम्ही कुछ जहाँ से लें कुंकुमार्चन आमगेले पंजाब चे पुरेश गणपती सन्निधान दोन स्वाम्यालय
आराधना मूर्ति जहाँ से व्यास नरसिंह हो श्री रामचंद्र विठल देव अनेक परिवार जहाँ से समस्त देवाली प्रार्थना करते हैं अनेक अंगेले गुरु परंपरा समस्त गुरुवर्यालय वृंदावनस्थ जहाँ से गुरुवर्यालय पादुगांचेरी तसेच हंगा हंगेले काशी मठाधीश श्री समीप स्वामी अर्चन उमरांचेरी प्रार्थना करता है म्हणून मन नाम करू जाता त्याला ते पूर्ण रूपाचेरी देवाने देवीने स्वीकार करता आणि हंगेले श्रद्धेन जावो भक्तीन जावो इथे चढ उणायले समजवला ते सर्व क्षमारूपी जहाँ परमात्माने ते महालक्ष्मीने क्षमा पावका सत्य देवालय तिक गांडाई किर्या सत्य हंगेल हमको समस्तांगे श्रद्धा भक्ती पूर्ण ज्ञान येली म्हणून सत्यावस्था ते देवान दाखवून दिल्या तशी हंगेले ते यथाचित रूपाचे करचे आम्ही करचे जहाँ से कुंकुमार्चना परमात्मा ते पूर्ण रूपाचे स्वीकार करता आणि त्याच्या शाळेमध्ये संपूर्ण फलप्राप्ती द्वारा सगळे ऐश्वर्य सर्वे महाजना के तशी तुमगेले समजताले हे पूजन करचे यजमान स्थानाचे असेल सुमंगली गणात तुमगेले तंगेल कुटुंबाचे अजय शाळेमध्ये संपूर्ण फलप्राप्ती द्वारा सगळे ऐश्वर्य परमात्मा देवाने देवीने दिन अनुग्रह कोण आणि आमगेले मुखारसी जीवन जलारी सुखान संतोषान ऐकमत्यान सगळे जीवन जावत म्हणते कीर्ती देवीन देवका त्याची तुमगेले समजताले व्यापार उद्योग सगळं अभिवृद्धी महिला सौमंगली अचूर्ण सगळं उन्नत विद्या फलप्राप्ती देवभक्ती गुरुभक्ती ब्राह्मणभक्ती सगळे परमात्मा अनुग्रह करून महालक्ष्मीने अनुग्रह कोरका परमात्माले महालक्ष्मीले पूजना आसिल हनुमती हमको देव का अनुग्रह करो का मन नाम प्रार्थना कराई तंगाचे एक प्रदक्षिण काणु भूमि आपण पाय पण यथास्थान बसाई तुम्ही ओढो कशी बसनी आहे तशी जी ऑपोजिट जाम तिके बसू का मार्यम चाणज्य बसून आता बडमा पूजन स्टार्ट करता हाँ नहीं अष्टलक्ष्मी लिंक है क्या ना का हाँ पूर्ण है अस्माकं सर्वेषां सर्वमानं सर्वेषां महाजनानां क्षेमस्थैर्य विजयवीर्य आयुरारोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकां मोक्षदातृविद पुण्यपुरुषार्थ सिद्ध्यतं समर्थमङ्गलामाद्यर्थं सर्वेषां सर्वं तुम्हें श्री महालक्ष्मी जप पाए कब तन्ने मात्र ने तुम्हें ओम श्री महालक्ष्मी नमः ओम श्री महालक्ष्मी नमः जप कब महालक्ष्मी नमः जप पाए सर्वकामना सिद्ध्यर्थं स्थिरलक्ष्मी समृद्धि पुत्रभवतादि अभिवृद्ध्यर्थं एक्कल फुल्ला पूज्य कोरका एक्कल त्याम संगन एक्कल कुंकुम दिके वे एक दिके वे पोळे राडी आंड बरी हाँ गिंदल नहीं पोळे राडी कंचकी हाँ तो दिको एत्तांदु पेत्तांदु खेत्ते जला जता हाँ हाँ तुम्ही तर बार मिले निवेद्यं निराजमण्डलपादनं सर्वोपचारान् समर्पयामि ओम निशुसीः गणपते गणेश वीनाम नर्दतुतेकिञ्जनारीः महामर्कम गोलित्रपर्चामन्त्रोष्पादनं सर्वोपचारान् समर्पयामि हिरण्यगर्भवर्धं हेमविवासोः आनन्दपुण्यवर्धन शानिमृतस्मे सुवर्णदक्षिणां समर्पयामि प्रार्थयेत वक्रतुण्ड महाकाय ब्रह्मा मध्ये मातृगणांसुदाः कुट्टलुसागा सर्वे सप्तदीपावसुरा ऋग्वेदोषे दुर्वेद सामवेदो अथर्वणा अंगेते सर्वे कलशाभूतमासुदा अत्र गायत्री सावित्री सरस्वती शान्ति कुटीरिसुदा आया दोषोत्पुण्यासं दुरिदर्शयगानगा आयन्त अभिषेका प्रसिद्धये गंगे जुलिदेव गोदावरी आवाक्य पंचगंगायां सर्वपापहरा शिवा पुष्कराद्या तीर्थानि गंगाद्या सर्वतथा आगच्छन्तोत्तानि पूजाकाले सदा ओम इमं मे गंगे यमुने सरस्वती चतुर्थी स्वमुक्तदा परिज्ञा असीन्याम रुद्रदेवी दशयाः दीकी ये सलिखा सुशोभया
समचरण समचरण तुझे देखिले म्या गावले विठ्ठले समचरण
Thank you.
Pak
मंदहास क्षमाशील गुरुवर सूर्य तेज मंदहास क्षमाशील गुरुवर भक्त जना परिपाल कल्प वृक्ष यतिवर भक्त जना परिपाल कल्प वृक्ष यतिवर धन्य सारस्वत समाज अभय गेनु अनुदिन धन्य सारस्वत समाज अभय गेनु अनुदिन वृंदावन
ಕೋಳಲನುದಿರನೆಂದು ಶ್ರೀಶ ಕೋಳಲನುದಿರನೆಂದು ಶ್ರೀಧರನು ಎಂದು ಶ್ರೀಶ ಕೋಳಲನುದಿರನೆಂದು ಶ್ರೀಧರನು ಎಂದು ವಾಸವ ವಂದಿತ ವಾಸದ ಸೇವಕ
लक्ष्मी वल्लभा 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 लीलानाथ पद्मनाभ
ರಚಿಸಲಳವೇ ಯತಿ ಸುಧೀಂದ್ರರನು ಕಾಶಿ ಮಠಾಧಿಪ ಪ್ರತಿರಹಿತ ಸುಪವಿತ್ರ ಗುರುಗಳನ್ನು ವರುಷ ತಾರುಣ ಜ್ಯೇಷ್ಠ ಸಿತ ಪಕ್ಷ ವಿಧಿ ವಿಧಿಗೆ ಮುದವಾಸರದಿ ಒಳಲಂಕೆಯಲ್ಲಿ ಯತಿ ದೀಕ್ಷಾ ಹರುಷದಿಂ ಸ್ವೀಕರಿಸಿ ವಿಭವತಿ ಪರಮ ಗುರು ಸುಖತೀಂದ್ರ ತೀರ್ಥನ್
ಯೋರೆ ಯೋರೆ ವೆಂಕಟೇಶ ನಾವತು ಗೆಲೆ ಶ್ರೀನಿವಾಸ ಯೋರೆ ಯೋರೆ ವೆಂಕಟೇಶ ನಾವತು ಗೆಲೆ ಶ್ರೀನಿವಾಸ
अक्षर के असं दिसत